नमस्कार, स्वागत आहे तुमचं फेमस मालवणी कट्टामध्ये। आज आपण आंब्याचा शिरा बनवूया। त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया। आपण 1 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी आंब्याचं गर, 4 छोटे चमचे साजूक तूप, 2 वेलची आपण ठेचून घेतलेला आहे, 1 वाटी साखर, 1 वाटी दूध। इथे आपण काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। आपली इकडे कढई छान गरम झाले। आपण जे साजूक तूप घेतले ते घेऊया। तूप आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे। आता आपण 1 वाटी जो आपण रवा घेतलाय तो टाकूया। छान आपल्याला परतवायचं आहे। 1-2-3 मिनिटं आपण तुपामध्ये छान परतवून घेऊया। गॅस आपल्याला लो ठेवायचा आहे। असं सर्व बाजूने आपल्याला रवा छान परतवायचा आहे। रवा आपला छान परतून झालेला आहे। हे बघा, कलर हलकासा चेंज झालेला आहे। आता आपण ह्यामध्ये ड्रायफ्रूट टाकूया। परतून घ्यायचं आपल्याला 2 मिनिटं। आता आपण 1 वाटी जी साखर घेतली ती टाकूया। छान परतवायचं आपल्याला। साखर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। साखर आपली छान परतवून झालेली आहे। आता आपण जो आपण आंब्याचा गर काढून घेतलाय तो टाकूया। छान मिक्स करून घेऊया। आपला गर छान मिक्स करून झालेला आहे। आपण 1 वाटी जे दूध घेतले ते आपल्याला टाकायचं आहे। छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। अगदी छान लागते ही रेसिपी। तुम्ही एकदा करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला। वेलची आपण घेतले ती टाकूया। मिक्स करूया। हे बघा, छान मिक्स झाले। आता आपल्याला 2 मिनिटांसाठी ह्यावरती झाकण ठेवायचं आहे। 2 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया। छान आपला आंब्याचा शिरा झालेला आहे। हे बघा, आता आपण गॅस बंद करूया।
रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका। संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत बाय बाय।